मडगावची चौगुले हायर सेकंडरी बंद करपाक न्हयकार दिवपी गोंय सरकाराच्या निर्णयाक कोर्टान आव्हान दिवपाचें चौगुले कॉलेजीन थारायलां. प्राचार्य आर.व्ही. गांवकारान प्रुडंटाक ही म्हायती दिली. हायर सेकंडरी विशीं वाद आशिल्ल्यान सध्या तरी विद्यार्थ्यांक प्रवेश दिवचे नात अशें प्राचार्यान सांगलें. थळाव्या लोकांनी ही हायर सेकंडरी बंद करपाक विरोध केला. We have received a letter from the Director of Education, and they have again refused, and they have said that we will not allow Chowgule Education Society to close down. We have gone through the letter, and we will be taking further action on that. So probably shortly, by next week, we will decide on it. What will be the next step? Next step again, we may have to go to the court to take a legal opinion on it. At this moment, no. At this moment, No admission program. we have put on our website the conditional that thing. Those who would like to apply, we have said that the matter is in the court and it is sub judice, and depending upon that, principal will inform them, and whatever the decision comes out from the court will be. मुरगांव तालुक्याच्या 6 पंचायतीचे सरपंच आणि उपसरपंच म्हणून वेंचून येवपाची शक्यताय आशिल्ल्यांची नांवां जाहीर जाल्यांत. 28 तारखेर पुराय गोंयच्या 185 पंचायतींनी सरपंच आणि उपसरपंच पदाची वेंचणूक जातली. चडशा पंचायतींचेर भाजपा पुरस्कृत सरपंच आणि उपसरपंच जावपाचे वारें सध्या पातळ्ळां. मुरगांवच्या 6 पंचायतींचे हे पंच सरपंच आणि उपसरपंच जावपाची शक्यताय आसात. चिखली पंचायत सरपंच मॅरी मास्कारेनास, फ्रांसिस्को नुनीस उपसरपंच. चितोळणा बोगमालो पंचायत लक्ष्मण कवळेकार सरपंच, उपसरपंच थारिल्लो ना. सांकवाळ नारायण नायक सरपंच, रोझालिना मुनीज उपसरपंच. कुठ्ठाळी पंचायत हिलारियो फिग्रेदो सरपंच, मेर्सियाना मेंडिस इवाज उपसरपंच. वेलसांव पाली इजोरशी पंचायत फातिमा पेरेरा सरपंच, सांतान सोजा उपसरपंच. कासावली आरोशी कुयेली पंचायत जोजिता कार्दोज सरपंच आणि बेलॉन गोम्स उपसरपंच जावपाची शक्यताय आसा. सोमारा 28 तारखेर गोंयच्या 185 पंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांच्यो वेंचणुको जावपाच्यो आसात. मुरगांव तालुक्यांतल्या पंचायती प्रमाण हेर पंचायतींनी सध्या सरपंच आणि उपसरपंच पदांचो ताबो घेवपाची तयारी सध्या पंचां मदीं चल्ल्या. वास्कोच्यान आमचो खबराकार सुरेंद्र मडकयकार. निर्मला पै काकोडे यादिस्तीक संगीत संमेलन शेनवारा कला अकादमीच्या ब्लॅक बॉक्सान जालें. कला अकादमीचे अध्यक्ष आमदार विष्णू सूर्यवाघान ह्या संमेलनाचें उक्तावण केलें. दिलीप गडेकार, सुमिता देसाय आणि रवींद्र चारेन ह्या संगीत संमेलनात वांटो घेतलो. निर्मल संवादिनी ह्या संस्थेन हे संमेलन दवरिल्लें. आपल्या जादुई अशा करामतीनं अनेक वर्ष ज्यांनी रसिकांचं मन रिझवलं आणि अनेक उत्तमोत्तम असे शिष्य घडवण्याची अजोड कामगिरी केली, त्या बाई आज आपल्यामध्ये नाहीत, याचं दुःखही आहे. मांद्र्या नवी कॉलेज सुरू करपाक गोंय विद्यापीठान मान्यताय दिल्या. मांद्रे कॉलेज ऑफ कॉमर्स, इकॉनॉमिक्स आणि मॅनेजमेंटात चालू वर्सा BBA आणि B.Com वर्ग सुरू जातले. सोमारच्यान प्रवेश दिवपाक सुरवात जातली अशें कॉलेज सुरू करपी विकास परिशद मांद्रेचो अध्यक्ष रमाकांत खलपान शेनवारा सांगलें. पेडणे तालुक्या वांगडाच आरोंदा, शिरोडा ह्या महाराष्ट्रांतल्या भुरग्यांकूय ह्या कॉलेजीचो लाव जातलो. सोमवार 28 तारीख पासून सकाळी 9 ते 12 ह्या दरम्यान प्रवेश दिले जातील विद्यार्थ्यांना. जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना BBA साठी किंवा B.Com साठी यंदापासून प्रवेश दिले जातो. पुढच्या वर्षी आणखी काही वेगळ्या प्रकारचे वर्ग, आर्ट्स, शिक्षण, B.Ed वगैरे सुरू करण्याचा सुसज्ज अशी इमारत असेल, यामध्ये लायब्ररी असेल,
यामध्ये इंटरनेट असेल, वायफाय असेल, कम्प्युटर लॅब असेल, वीज, पाणी, सर्व प्रकारची व्यवस्था या ठिकाणी असेल. फक्त BBA आणि BCom एवढ्यावरती थांबणार नाही आहोत आम्ही. छोटे मोठे अनेक कोर्सेस सुरू करणार आहोत. कदाचित हे कोर्सेस ह्याच वर्षी सुरू होतील, काही त्यातले काही कालांतराने सुरू होतील. डिग्रीसाठीच विद्यार्थी इथे येतील असं नव्हे, तर पदविका मिळवण्यासाठी येतील, डिप्लोमासाठी येतील, सर्टिफिकेट कोर्सेससाठी येतील. आणि अशा प्रकारे या भागातला कुठलाही विद्यार्थी हा शिक्षणाच्या सोयीपासून वंचित राहणार नाही, असा आमचा प्रयत्न असेल. आता घेऊ एक व्यावसायिक विसाव.